बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. पणतुर्ली राऊळवाडी येथील श्री सातेरी देवी पंचायतन देवस्थानचा पुनर्प्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळा बुधवारी 14 मेला चौथ्या दिवशी मोठ्या उत्साहात पार पडला. सिंधुदुर्गसह राज्याच्या कानाकोपऱ्यातून या सोहळ्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. मागच्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या कलशारोहण सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रम पार पडले. बुधवारी 14 मे रोजी चौथ्या दिवशी सकाळी 8 वाजता मंडप देवता पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. देवाला सांगणं करून अंधार कुडी उभी करण्यात आली. अंधार कुडींच्या सांगण्यावरून मंदिरात ठेवलेले कलश ढोल ताशांच्या गजरात मंदिराभोवती प्रदक्षिणा काढून गावकरी आणि अंधार कुडी क्रेनमध्ये चढून कलश मंत्र जपानं कलशारोहण कार्यक्रम पार पडला. त्यानंतर मुख्य देवता प्रतिष्ठापना करून सत्व देवतांना चढवून प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली. पार्वती पते पार्वती पते हरे पार्वती पते पार्वती पते हरे. त्यानंतर महापूजा पूर्णाहुती करून मंदिराभोवती 3 वेळा प्रदक्षिणा घालण्यात आली. दुपारी 1:30 वाजता महापूजा पूर्णाहुती झाल्यानंतर देवतांना वस्त्र परिधान करून आरती करण्यात आली. देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. यावेळी भाविकांचा जनसागर उसळला होता. गोवा, कर्नाटक, सिंधुदुर्ग, मुंबई आदी ठिकाणाहून भाविक मोठ्या संख्येनं दर्शनासाठी आले होते. महिला पुरुषांनी एकाच रंगाची वस्त्र परिधान करून सोहळ्याची शोभा वाढविली. कलशारोहण सोहळ्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच चौथ्या दिवशी भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता चोख नियोजन देवस्थान कमिटीनं केलं. वाहनं नियोजनबद्ध पद्धतीनं लावण्यासाठी गावातील तरुणांनी मेहनत घेतली. तसेच मंदिरामध्ये रांगा लावून महिलांनी देवीची ओटी भरली. हे सर्व नियोजन व्यवस्थित पार पाडण्यासाठी श्री सातेरी पंचायतन देवस्थान समिती पणतुर्ली राऊळवाडीचे अध्यक्ष सुनील गवस यांनी सर्वांना विश्वासात घेऊन व्यवस्थापन केलं. यातून गावाची एकजूट दिसून आली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.